फ्रेंड्स, मी प्रांजली तुमचं स्वागत करते माझ्या YouTube चॅनलवर ज्याचं नाव आहे प्रांजलीज किचन। तर याच किचन मध्ये मी बनवणार आहे खास तुमच्यासाठी तुमच्या फेवरेट रेसिपीज। तर त्याची आज कोणती रेसिपी तुम्हाला पाहायला मिळणार आहे, चला आपण व्हिडिओला सुरू करूया। आज आपण बनवणार आहोत लहान मुलांना आवडणारी आणि पाहूनच आपल्या सुद्धा तोंडाला पाणी सुटणारी व्हेज मोमोज। तर त्यासाठी मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत। त्यामध्ये मी इथं कोबी घेतलेला आहे, त्यानंतर कांद्याची पात आहे आणि एक छोटा कांदा कट करून घेतलेला आहे, त्यानंतर हिरवी मिरची आणि इथं गाजर आहे जे मी किसून घेतलेला आहे आणि त्यानंतर अद्रक आणि लसूण थोडंसं घेतलेलं आहे। तर आपण एका कढईमध्ये तेल टाकूयात, अगदी कमी म्हणजे एखादा चमचा आपल्याला तेल यासाठी लागणार आहे। त्यानंतर आलं लसूणची पेस्ट आपण यामध्ये टाकणार आहोत किंवा तुम्ही लसूण कट करून सुद्धा इथे वापरू शकता। आणि ते छान परतल्यानंतर आपण त्यामध्ये हिरवी मिरची टाकूयात आणि हिरवी मिरची सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायची आहे। आणि ते परतल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा टाकणार आहोत। तर मी यामध्ये जे काही भाज्या वापरलेल्या आहेत तर त्या आपल्याला जास्त कुक करून घ्यायच्या नाहीयेत, फक्त आपण 1 ते 2 मिनिट परतून घेणार आहोत, जास्त त्या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या नाहीयेत। तर आता आपला कांदा छान मऊ झालेला आहे। त्यानंतर आपण गाजर टाकलेले आहेत, गाजर मी इथे किसून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथे कोबी टाकलेला आहे, पत्ता कोबी आहे। तुम्ही कोबी जेवढं जास्त प्रमाणात वापरता येईल तेवढं जास्त वापरा, कारण त्यानेच खरी या मोमोजला टेस्ट खूप छान येते। पत्ता कोबी आणि मी इथे कांद्याची पात घेतलेली आहे। जर तुम्हाला कांद्याची पात नाही भेटली तरी ते स्किप केलं तरी सुद्धा चालेल। त्यानंतर आपण चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकूयात आणि 1 चमचा मिरेपूड टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर 1 मोठा चमचा सोया सॉस हा सुद्धा मेन आहे यामध्ये, त्याने सुद्धा एक चायनीज टेस्ट येते त्याला। त्यानंतर आपण 1 चमचा व्हिनेगर ॲड करूयात। जर तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर लिंबाचा रस तुम्ही यामध्ये वापरू शकता। आणि या भाज्या ज्या आहेत त्या आपल्याला जास्त शिजवून घ्यायच्या नाहीत, फक्त 1 ते 2 मिनिट आपण हे परतून घेणार आहोत। वाफेवरतीच आपल्याला ह्या थोड्याशा मऊ करून घ्यायच्या आहेत। थोड्याशा सॉफ्ट झाले की आपण लगेचच गॅस बंद करणार आहोत। आता भाज्या इथं बऱ्यापैकी सॉफ्ट झालेल्या आहेत। आता आपण गॅस बंद करूयात आणि ते भाजी गार व्हायची वाट पाहूयात। आपण तोपर्यंत 1 वाटी मैदा आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि 1 चमचा तेल त्यामध्ये टाकणार आहोत आणि मीठ आणि तेल हाताने छान मिक्स करून त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला ते मळून घ्यायचं आहे। आपण ज्याप्रमाणे कणिक मळतो तसंच हे मळून घ्यायचं आहे, पण थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे। तर आपलं इथं मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता। तर एकदम घट्ट आणि सॉफ्ट असं मळलेलं आहे मी, खूप कडक झालेलं नाहीये। तर आता हे आपण झाकून ठेवूयात एक 20 ते 30 मिनिटासाठी। आणि आता आपली भाजी सुद्धा इथं गार झालेली आहे आणि आता आपण मोमोज तयार करायला घेऊयात। तर मी परत एकदा हे 1 मिनिट मऊ करून घेते। आता आपण थोडंसं पीठ त्यातलं घेऊयात आणि आपल्याला ते लाटून घ्यायचं आहे। ज्याप्रमाणे आपण पुरी लाटतो त्याप्रमाणेच आपल्याला ते लाटून घ्यायचं आहे, एकदम पातळ असं लाटायचं आहे आपल्याला। आणि त्यामध्ये आपण ते भाजी टाकून घेऊयात। भाजी टाकल्यानंतर साईडला आपण थोडंसं पाणी लावणार आहोत, म्हणजे आपले जे मोमोज आहेत ते मस्त चिटकतील। त्यासाठी आपण साईडला थोडंसं पाणी लावूयात आणि ह्या अशा प्रकारे आपल्याला त्याच्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत। अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही ज्यावेळी ट्राय कराल त्यावेळी तुमच्या नक्कीच लक्षात येईल। आपण उकडीचे मोदक करतो ना त्याचप्रमाणे हे करायचं आहे। तर हे अशा एकामागोमाग एक प्लेट्स आपण पाडून घ्यायच्या आहेत त्याला आणि शेवटी आपण सगळं एकत्र करायचं आहे। प्लेट्स नाही आल्या तरी सुद्धा चालतील, फक्त आपल्याला ते सगळं एकत्र करायचं आहे आणि वरचा भाग एकदम घट्ट असा आपल्याला तो दाबून घ्यायचा आहे। आणि आता इथं माझा पहिला मोमो तयार झालेला आहे आणि एक हलकीशी आपल्याला त्याला पीळ द्यायची आहे, म्हणजे त्याचा आकार जो आहे तो अगदी मोमोसारखा दिसेल।
तर इथं माझा मोमो तयार झालेला आहे. आता आपण हा स्टीम करून घेणार आहोत. तर मी हे इडली पात्रामध्ये स्टीम करून घेते. तर आपल्याला खाली थोडंसं पाणी टाकून त्यामध्ये इडली पात्र ठेवून आपण एका वेळी 4 मोमो आता स्टीम करून घेणार आहोत. तर हे आपण झाकून ठेवूयात आणि एक 10 मिनिटानंतर आपण हे पाहूयात. आता 10 मिनिटामध्ये आपले मोमोज आता तयार होणार आहेत. वाव, मस्त, एकदम मस्त आणि ट्रान्सपरंट दिसत आहेत आपले मोमोज. म्हणजे आता हे तयार झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात आणि आता आपण हे टेस्ट करूयात. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.